आम्ही शेतकरी आंदोलन करतो, आम्ही गुंड नाही आहोत. आमचं म्हणणं ते पहिले सांगा, तुमचं इन्फॉर्मेशन द्या. गावामध्ये पिंजरा फिरला नाही पाहिजे. शेतकऱ्यासाठी आंदोलन करतो, आम्ही गुंड नाही आहोत. जेटीची गाडी असेल दादा, जेटीची गाडी असेल, एकदा विचारू. जेटीची गाडी असेल. तू बोलू नको, तिकडे थांब. चल तिकडे थांब. माझ्यामध्ये बोलायचं नाही. मी बोललो. कोणाची गाडी आहे रे? जेटीवर काम चालू आहे त्याची असेल. एलएनटीची आहे ना? एलएनटीची नाही, एलएनटीची नाही आहे, दुसरी गाड्या चालवतात. मॅडमला बोलू. आम्ही आंदोलन करतो आहोत आणि आमच्या समोर गाड्या चालवतात.